विडी कामगारांना द्या वर्क फ्रॉम होम, अन्यथा 18 मे रोजी धरणे आंदोलन करणार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर। कोरोना रोखण्यासाठी सरकारने सर्व आस्थापना आणि खाजगी कंपन्या अन्य उद्योग समूहातील कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातून रोजगार चालू ठेवलेले आहे। त्या अनुषंगाने विडी उद्योग हे 95% घरगुती उद्योग आहे, अर्थातच वर्क फ्रॉम होम असून त्यांना कच्चा माल घेणे आणि पक्का माल देणे यासाठी लागणारा कालावधी काही मिनिटांचा आहे, तेही 3 दिवसाआड। अशा पद्धतीने कारखानदारांचे नियोजन आहे, त्यासाठी ते कोरोना प्रतिबंधात्मक सर्व उपायांची अंमलबजावणी करण्याची तयारी सुद्धा शासनापुढे दर्शवली असून राज्य शासनाने याविषयी तातडीने निर्णय घेऊन विडी कामगारांना वर्क फ्रॉम होम काम करण्याची मुभा द्यावी, अन्यथा 18 मे 2021 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे प्रातिनिधिक स्वरूपात धरणे आंदोलन करणार असल्याची घोषणा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली। म्हणजे 65,000 कामगारामध्ये आठवड्यात फक्त 3 दिवस त्यांना त्या पद्धतीनं माप द्यावं लागेल, याच्यामुळं कसलंही कोरोना पसरणार नाही। आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, सध्या किराणा आणि भाजीपाला करता सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत तुम्ही सगळं व्यवहार सुरू केलेला आहे। हजारो माणसं मार्केटमध्ये जातात आणि आपल्या दैनंदिन वस्तू खरेदी करतात, त्यांच्यापासून कोरोना होत नाही, परंतु कारखान्यामध्ये 1-1.5 मिनिट गेल्यावर कोरोना होतो। हा अजब तर्क आहे। कामगारांची प्रचंड उपासमार चालू आहे, शासन 1 रुपयासुद्धा द्यायला तयार नाही आहे आणि कारखानेही चालू करायला तयार नाही आहे। म्हणून आमची मागणी आहे ताबडतोबीनं शासनाने यासंबंधी निर्णय घेऊन कारखाने सोमवारपर्यंत चालू करा, अन्यथा पूनम गेटवर सर्व कोरोनाचे नियम पाळून प्रातिनिधिक स्वरूपाचं सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही धरणे धरू आणि त्या ठिकाणी कलेक्टरला एक शिष्टमंडळ भेटून निवेदन देऊ। या उपरी शासन ऐकलं नाही तर हजारो कामगारांना रस्त्यावर यावं लागेल, असा इशारा मी महाराष्ट्र शासनाला देतो।